नमस्कार, रत्ना सोममध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला भिजवलेल्या डाळीचे भजी दाखवणार आहे. त्याच्यामध्ये कोथिंबीर आणि मेथी वापरलेले आहे. करून बघा, एकदम खुसखुशीत होतात. चटणीबरोबर किंवा सॉसबरोबर तुम्ही खाऊ शकता. त्याचं साहित्य: एक वाटी धुवून चिरून घेतलेली कोथिंबीर, एक वाटी मेथीची भाजी, ही भाजी फक्त निवडून घेतली, चिरलेली नाही आहे, 2 चमचे तांदळाचं पीठ, 1/2 चमचा हळद, चवीपुरतं मीठ, 1/2 चमचा ओवा. ही 4 तास मी चणाडाळ भिजवलेली भिजून ठेवली होती, ती एक वाटी घेतली. 1/2 चमचा जिरे, 7 ते 8 लसूण पाकळ्या, 1/2 इंच आलं, 10 ते 12 हिरवी मिरची. पहिल्यांदा आपण डाळ, मिरची, जिरे आणि आलं लसूण बारीक करून घेऊया. एकदम 1 ते 2 चमचे पाणी घालून आपण बारीक करून घ्यायचं. 1 ते 2 चमचे पाणी घातलं होतं, तर आपण अजून थोडंसं बारीक करून घेण्यासाठी अजून थोडंसं पाणी मी घालणार आहे. जास्त पातळ नाही करायचं. हे बारीक करून झाले. हे जास्त एकदम बारीक नाही केलं, थोडीसं असं भरड आहे. आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. डाळ आपली वाटून घेतली, ह्याच्यामध्ये आपण तांदळाचे पीठ 2 चमचे. तांदळाचे पीठ टाकल्यामुळे कुरकुरीत भजी होतात. हळद, ओवा थोडासा असा हाताने बारीक करून टाकूया. चवीपुरतं मीठ, ह्याच्यामध्ये आपण ही नीट करून धुवून मेथीची भाजी घेतली. ही मी चिरलेली नाही आहे, थोडीशी देठं आहेत त्याच्यामध्ये. ही अशीच भाजी छान लागते ह्याच्यात. कोथिंबीर आपण टाकूया, भरपूर कोथिंबीर, छान लागते कोथिंबीर असली भरपूर की. आत्ता मी बिलकुल ह्याच्यामध्ये पाणी टाकलेलं नाही आहे, वाटते वेळेस पाणी टाकलं तेवढंच पाणी व्यवस्थित मिक्स करायची. पीठ चांगलं मिक्स करून घेतलंय. आपण आता तेल गरम करण्यासाठी ठेवूया. तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं, तेल गरम झालंय चांगलं. आपण 1/2 चमचा हे मळलेल्या पिठामध्ये तेल टाकून घेऊया. चांगलं मिक्स करायचं. ह्याच्यामध्ये सोडा घालण्याची काही गरज नाही, एकदम छान कुरकुरीत भजी होतात. हे चांगलं मिक्स झालेलं आहे, आपण आता हातानेच घालून घेऊया. अशी छोटी छोटी गोल करायची आणि तेलामध्ये सोडायची. गॅस मिडियमच ठेवायचा. ही भाजी मीडियम गॅसवरच तळायची, जास्त घाई नाही करायची. काही भिजवलेल्या डाळीची भजी आहेत, एकदम खुसखुशीत आणि खरपूस, खूप छान लागतात ही भजी.
अशा पद्धतीने भिजवल्या डाळीची मेथी कोथिंबीर भजी करून बघा, ही खुसखुशीत आणि खूप छान लागते। आता थंडीमध्ये तुम्हाला खूप आवडेल, करून बघा तुम्ही।